एक पक्ष तर मिस कॉलवर चालतो आणि जगामध्ये मोठा हा पक्ष आहे असंही आपली पाट आपल्याने थोपटानी आपण पाहतो आहे, पण त्यांना कधी लोकशाही मान्य नव्हती हेही आपल्याला पाहायला मिळत आहे. राहिलं गांधी परिवाराला परिवारवाद म्हणून वारंवार हिनवलं जात आहे, जे समर्पण गांधी परिवाराचं या देशाच्या प्रति राहिलेलं आहे आणि ते अनेकदा कृतीमध्ये त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आपल्या लक्षात असेल की युपीएच्या पहिल्या निवडणुकीमध्ये सोनिया गांधींच्या नेतृत्वात सरकार आलं, पण त्यावेळेस विरोधकांनी एक विदेशी नागरिक या देशाची प्रधानमंत्री होऊ शकत नाही अशा पद्धतीचा एक लोकशाहीला काळीमा फासणारा, जी कारण की ती या देशाची सून होती, ती निवडून आलेली होती, पण लोकशाहीला काळीमा फासणारी मानसिकता ठेवणारी विरोधक त्यावेळेस ते आम्ही पाहिलेत आणि त्यांच्याही भावना लक्षात घेऊन एवढ्या मोठ्या पदाला त्याग करणारी भूमिका सुद्धा त्या काळात सोनिया गांधींनी घेतलेली होती. आणि त्याच्यामुळे गांधी परिवाराची जेवढी काही परीक्षा या विरोधकांनी पाहिली त्याच्यात गांधी परिवार नेहमी पास झालेला आहे आणि म्हणून गांधी परिवाराची तुलना हे बाकी जे करायला निघतात त्यांनी कधीही ती तुलना करू नये. गांधी परिवार हा सर्वस्वी या देशाला अर्पण झालेला परिवार आहे हे त्यांच्या कृतीमधून सातत्यानं त्यांनी दाखवलेलं आहे. हे बघा, निवडणुका पोटनिवडणुका ह्या बिनविरोध झाल्या पाहिजेत. महाराष्ट्रामधली ही चौथी आता पोटनिवडणुका आहे, पण बाकी तीन निवडणुकीमध्ये हा प्रकार आपल्याला पाहायला मिळालेला नाही. बीसीसीआयचं जे काही निवडणुकीची प्रक्रिया जी सुरू झाली आणि त्या प्रक्रियेमध्ये जे काही आपण चित्र पाहतो आहे, एकीकडे भारतीय जनता पार्टी देशामध्ये बसून महाराष्ट्रातही सत्तेमध्ये बसून ज्या पद्धतीचं घाणेरडं राजकारण आणि एकीकडे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या, एकीकडे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांचं नुकसान आणि वातात झालेली महाराष्ट्रामध्ये असतानाही ज्या पद्धतीनं बीसीसीआयमध्ये जी काही निवडणुकीची प्रक्रिया देश बघतो आहे, जनता बघते आहे, हे काही लपलेलं नाही. आणि एकाच दिवशी दोन नेत्यांनी या पद्धतीचं वक्तव्य आणावं बिनविरोधचं, तर कुठेतरी बीसीसीआयचं राजकारण लपलेलं तर नाही आहे असाही प्रश्न जनतेच्या मनात आता निर्माण व्हायला लागलेला आहे. निवडणूक बिनविरोध झाली तर आम्हाला त्याचा कुठलाही विरोध करायचं कारण नाही. आम्हाला ते काही कोणाला आरोप करायचं नाही आहे, पण जे काही चाललेलं आहे देशामध्ये, भाजप ज्या पद्धतीनं देश विकून देत चालवत आहे, देशाची अर्थव्यवस्था देश भुकपळीकडे गेलेला आहे, जगाच्या पाठीवर 121 देश असतानी त्याच्यामध्ये 107 क्रमांक भुकबळीत मध्ये या देशाचा भारताचा येत असेल, कृषी प्रधान देशाचा येत असेल, तर ही गोष्ट काही लपलेली नाही. कालच आपण देशाच्या अर्थमंत्र्यांना पाहिलं, डॉलरच्या किमती वाढतात म्हणून रुपया खाली पडत आहे, अशा पद्धतीचं अज्ञानी वक्तव्य करून देशाच्या जनतेच्या जखमेवर मीठ चोळायचं पाप करत असतील आणि हे सगळं चाललं असतानी कसं बाकीचे राजकीय पक्ष हे सगळं शांततेनं बघतात आहेत, हे सगळं चित्र आता लोकांच्या समोर येत आहे. एवढाच इशारा आहे, निवडणुका बिनविरोध झाल्या तर आम्हाला काही त्याला आम्ही स्वागतच करू, पण जे काही चाललेलं आहे ते निश्चितपणे जनतेच्या मनातली भूमिका आम्ही मांडलेली आहे. आखरी ते तर स्पष्ट आहे, आम्ही पहिल्याच दिवशी ज्या दिवशी आम्ही उद्धव ठाकरे साहेबांना भेटून आम्ही पाठिंबा जाहीर केला त्या दिवशीच आम्ही समीकरण सांगितलं. तो एक काँग्रेसचा मतदारसंघ आहे, तिथल्या मतदाराचं कौल आम्हाला माहिती आहे. आम्ही सांगितलं की त्याच दिवशी सांगितलं की 70,000 मताच्या फरकाने उद्धव ठाकरे साहेबांचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून येईल अशा पद्धतीची भूमिका आम्ही पहिल्याच दिवशी मांडलेली होती. त्यामुळे ही जी काही समीकरणं चाललेली आहेत या समीकरणामध्ये एमसीए असतील, बीसीसीआय असेल, या सगळ्या गोष्टीचं दर्शन त्या ठिकाणी होते आहे हे आमचं म्हणणं आहे. त्या खेळा आम्ही खेळामध्ये आमचा आक्षेपच नाही आहे, खेळ खेळायच्या पद्धतीनं व्हावं, खेळातही राजकारण होते आहे हे आम्ही दाखवतोय, खेळामध्ये राजकारण कशाला यायला पाहिजे हाही प्रश्न आमचा आहे, पण खेळामध्ये राजकारण सुरू झालेलं आहे
हे आम्हाला लक्षात येत आहे. ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये मिलिंद नार्वेकर असतील, यासोबत जितेंद्र आव्हाड असतील, हे सर्व पदाधिकारी त्याच्यावर. आम्ही तुम्हाला सांगत आहे ना, आम्हाला त्याच्यावरच आम्ही कोणा पक्षावर टीका करत नाही, पण जे काही जनतेच्या मनातल्या भावना आम्ही मांडलेल्या आहेत, मला अनेक लोक भेटलीत मी दौऱ्यात सातत्यानं आहे, हे काय चाललं महाराष्ट्रामध्ये असे लोकांच्या भावना मी तुमच्या समोर मांडलेल्या आहेत. आम्ही कोणाला आमचं कोणालाही व्यक्तिगत आमचा आरोप नाही, जनतेच्या मनातल्या भूमिका आम्ही मांडलेल्या आहे. लोक हे बघतात आहेत, भाजप ज्या पद्धतीनं देशाला बर्बाद करत असताना काय चाललेलं आहे हे लोक प्रश्न विचारतात, म्हणून लोकांच्या भावना मी मांडलेल्या आहेत. ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला मदत मिळाली नाना भाऊ, काँग्रेस पक्षाच्या. बघा, मुख्यमंत्री हे पद जे आहे हे कुठल्या एका पक्षाचं नसतं. मुख्यमंत्री पद त्याच्याकडे या राज्याच्या विकासासाठी देणं लागतं त्यांचं, आणि लोकप्रतिनिधी म्हणून आमचे काँग्रेसचे लोक जाऊन भेटले असतील तर त्याचं चुकीचा अर्थ कोणी लावायची गरज नाही. आखरी आमचे दोन आमदार त्या ठिकाणी होते, आमचे माजी खासदार होते, आणि त्यांनी आपल्या आपल्या मतदारसंघाच्या भूमिका मांडलेल्या आहेत, तर त्या मांडायला काही अडचणी नाही आहेत. नाना भाऊ, ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला सगळ्यात चांगली जागा मिळाली आहे, आणि अध्यक्ष नागपूरचे असताना चंद्रशेखर बावनकुळे त्यांच्या भागामध्ये त्यांना मोठा फटका बसला आहे, आजही काही निकाल आहे काय म्हणतो? एक बघा की हे जे पद्धतीचं ऍडजस्टमेंटचं राजकारण जे महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे, आणि भाजपच्या बद्दलचं जे काही चित्र आता राज्यात निर्माण झालेलं आहे आणि देशात निर्माण होते, आमचे नेते राहुल गांधींच्या पदयात्रेमधलं जे काही कौल आपण पाहतोय, मोठ्या प्रमाणात लाखो तरुणी शेतकरी त्यांच्यासोबत जुळते आहे, महिला जुळतात आहेत, एक अत्याचारी व्यवस्था जी देशामध्ये भाजपच्या रुपाने निर्माण झालेली आहे, त्या व्यवस्थेच्या बद्दलची चीड लोकांच्या मनात निर्माण झालेली आहे, आणि त्याचं दर्शन आपल्याला आता सगळ्या निवडणुकांमध्ये पाहायला मिळतंय. लोकांचा कौल आता भाजप विरोधी झालेला आहे, आणि हे सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळते. 100 कोटीपेक्षा जास्त एमसीए निवडणुकीमध्ये मॅनेज करायचं आहे, त्यासाठी राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र आल्या, त्यामुळे कुठे ना कुठे काँग्रेस पक्षाला त्याचा वाटा नसतो. नाही, आम्हाला एक बघा, आम्ही ह्या वाट्याच्या राजकारणात तुम्ही सांगितलं, आम्ही त्या सोनिया गांधीचे कार्यकर्ते आहोत, त्या राहुल गांधीचे कार्यकर्ते आहोत, ज्यांनी इंदिरा गांधीचे कार्यकर्ते आहोत, राजीव गांधीचे कार्यकर्ते, त्यांनी दिलं या देशाला, आम्ही घेणाऱ्यामधले नाही आहोत, या देशाला समर्पण असलेल्या पक्षाचे आम्ही कार्यकर्ते आहोत, त्यामुळे या वाटा आणि याच्यामध्ये आमचा कुठलाही आमचा भाग राहू शकत नाही, आणि त्या वाट्याच्या राजकारणात आम्ही पडणार पण नाही. आम्ही देशाच्या जनतेच्या हितासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाच्या आधारावर काँग्रेस या देशामध्ये राजकारण कमी समाजकारण जास्त करते, हेच या देशाने आतापर्यंत पाहिलेलं आहे. मतदान सुरू हो चुका है नाना, मतदान सुरू, अरे कमी कर, मतदान सुरू हो चुका है, किसका झुकाव दिखाई दे रहा है, खड़गे या फिर शशि थरूर, आपकी पसंद क्या है? अभी जो पेटी के अंदर में जो वोटिंग गिरेगा उसके आधार पर जो निकाल आएगा, निकाल में आपको पता लगेगा अभी किसका है, क्योंकि यहाँ पे कैंपेन नहीं, सभी डेलीगेट्स है, किसी को प्रचार करने की जरूरत नहीं है, अपने अपने हिसाब से अपने अपने चॉइस का जो भी उनका कैंडिडेट होगा उसको वोट करेंगे, इसलिए इसमें कोई भी कैंपेन नहीं चलेगा और ना कोई कैंपेन करेगा. शशि थरूर ने अपील की तमाम डेलीगेट से कि डरो मत, तमाम लोग बिल्कुल दोनों ने किया है, खड़गे जी ने भी किया और शशि थरूर ने भी किया, और कोई डरने की बात नहीं है, एकदम लोकतांत्रिक व्यवस्था के आधार पर यह चुनाव होगा. दोनों उम्मीदवार के प्रतिनिधि भी अंदर बैठे हुए हैं, पूरी तैयारी भी है, और पूरी तैयारी को भी हमने उस ढंग से बना के रखा है, तो मुझे लगता है कि आप भी कैमरा वहां पे डाल के देखिए तो आपको भी पता लगेगा कि कैसे किस तरह से चुनाव आयोग से भी अच्छा चुनाव की प्रक्रिया हम लोग यहां कर रहे हैं. मल्लिकार्जुन, अंधेरी चुनाव को लेकर कुछ महाराष्ट्र में राज ठाकरे हो या शरद पवार हो, जिन्होंने मांग की है कि बिन विरोध निर्वाचन होना चाहिए, क्या कहेंगे? देखो, बिन विरोध हुई तो उसका स्वागत ही है, लेकिन जिस तरह से एमसीए और बीसीसीआई में जो राजकारण की राजनीति चली है उसकी भी भू इस चुनाव के मद्देनजर आ रही है, और बीजेपी जब देश बेच के देश चला रही है, देश 121 देशों में 107वां क्रमांक का भूगोली में देश का हिंदुस्तान का लग रहा है, तो देश की स्थिति कैसी बना के बीजेपी ने रखी है, तो ये इस तरह की राजनीति जो देखी जा रही है, ये राजनीति के बारे में लोगों में एक बड़ा संभ्रम है, लोगों में एक बड़ा गुस्सा है, और लोग कहते हैं इसलिए लोगों की बात हमने आपके सामने रखी. नाना भाऊ, चित्ता भारतात आणले आहे आणि चित्तेच्या बदल्यात आता हस्तिदंत मागत आहे, काय वाटतं तुम्हाला की आता हस्तिदंतच्या मोठ्या प्रमाणात तस्करी?
कधी व्हायला सुरुवात होईल? चिता हे चिंता निर्माण करणारी व्यवस्था होती, त्याच्यावरची आम्ही टिप्पणी सुरुवातीलाच केलेली होती आणि त्याचे परिणाम आता पुढच्या काळात देशाला भोगावं लागणार आहे. त्यामुळे चिता आणून देशाची चिंता वाढवलीच आहे आणि या चिंतेचे परिणाम भारतात आपल्या देशाला भोगावं लागणार आहे.